वेचणूक सचिव व्हेनासिओ फुर्तादो, निर्वाचन अधिकारी प्रवीण गावस आणि हेर अधिकाऱ्यांसयत वेचणूक आयुक्त दौलतराव हवालदार हांणी बेरेस्तारा हरवळच्या पंचायतीक भेट दिली। वेचणुके खातीर स्थापन केल्ल्या मतदान केंद्राची तांणी पळोवणी केली। उपरांत तांणी दिवचलच्या मामलेदार कार्यालयाक भेट दिवन वेचणूक व्यवस्थेचो आढावो घेतलो। हरवळ ग्रामपंचायतीची निवडणूक 20 ऑक्टोबर रविवार दिवसा वोटिंगची टायमिंग नेहमीप्रमाणे सकाळी 8 पासून सुरू झाली आणि सांजचे 5 पर्यंत ते काढलं जातं। दुसरे दिवस मंडे 21 ऑक्टोबर काउंटिंग झाली। ते काउंटिंग सकाळी 8 वाजता सुरू झालं। रफली बाय 11:30-12 पर्यंत सगळे रिझल्ट आले। 5 वार्ड असा एक वार्ड अनपोज निवडून दिला, त्यामुळे 4 वार्डात निवडणूक झाली। आम्ही इलेक्शन कमिशनरच्या ऑफिसात आज इन्स्पेक्शन खातीर गेले आणि सगळे त्यांची पोलिंग बूथ 4 त्याची इन्स्पेक्शन केले आणि इलेक्शनची त्यांची सगळी जी तयारी आहे त्याचा आढावा आम्ही खाली घेतलेला आणि हा सकाळी प्रत्यक्ष साईट घेऊन आणि आम्ही स्टेट इलेक्शन कमिशन याची जी तयारी असते रिटर्निंग ऑफिसर गोमांतक आणि बरी व्यवस्था केलेली आहे आणि इलेक्शनच्या दृष्टीने ते सगळे सज्ज आहेत। जो स्टाफ असा त्याची व्यवस्था त्यांनी केली असते, त्याचे प्रॉपर ट्रेनिंग ओरिएंटेशन त्यांनी केलेलं आहे। त्यामुळे आपल्याला आशा आहे की इलेक्शन बऱ्या भाषेत फ्री अँड फेअर असे इलेक्ट्रॉनिक आमचे रेग्युलर होती जात आहे। गोमंतक टीव्ही खातीर दिवचलच्यान रिपोर्टर तुकाराम सावंत।